ताम्या इकडे इकडे. मी झाडावरचे पिकलेले काजू काढण्यासाठी काठी बनवलीये आणि ओले काजू पण काढलेत. चला बघूया. आज मी आमच्या मम्मी आणि आत्तींसोबत काजूच्या बागेत आले होते काजू गोळा करण्यासाठी. आणि याच्या आधी पण मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये मी असं सांगितलेलं आहे की जे आमचे काजू पिकलेले असतात ते आम्ही शक्यतो पडलेलेच काजू गोळा करतो, झाडावरचे काजू काढत नाही. म्हणजे झाड हलवत नाही, किंवा कारण त्याच्यामुळे मोहर पण पडतो काजूचा आणि जे कोवळे काजू असतात ते पण पडतात. तर कधी कधी असं होतं की काही काही आमची झाडं अशी आहेत की ज्याला पिकलेले काजू असतात ना ते पडतच नाहीत. म्हणजे त्याच्यामुळे काय होतं की खूप पिकतात पण ते झाडालाच राहतात किंवा पक्षी वगैरे घेऊन जातात ते. तर त्यावेळी आम्ही काय करतो की एखादी काठी अशी तयार करतो आणि फक्त तेच काजू आम्ही काठीने काढतो. तर आज मला आमच्या झाडाला बरेच असे काजू दिसतात जे खूप पिकलेले आहेत, पण 2 दिवस झाले एवढं वारं सुटलंय पण ते काजू पडतच नाहीयेत. तर मी आज काठी तयार करणार आहे, तुम्हाला पण दाखवते की काठी कशी तयार करायची आणि त्याची निवड कशी करायची काठीची. आमच्या काजूच्या बागेत ह्या अशा बेटी आहेत, तर इथूनच आम्ही काठीची निवड करतो. तर काठीची निवड करताना नेहमी लक्षात ठेवायचं की काठी ही अशी थोडीशी बारीक असली पाहिजे आणि उंच पाहिजे. ही जी आहे एवढी जाड नको, कारण बारीक काठी असेल तर ती आपल्याला धरता पण येते आणि उंच असेल तेवढी ती उंच जाते, म्हणजे आपण वरचे पूर्ण काजू काढू शकतो. तर ही काठी मी निवडलेली आहे. ही अशी लहान पण आहे आणि अशी खूप उंच पण आहे. काठी नेहमी अशी बुडक्यातनच तोडायची. हो, अडकलेली आहे. हा, अच्छा. एवढी मोठी आपली काठी आहे ही. काठी घेतलेली आहे, आता काढलेली आहे आपण ती. आणि आता ह्याच्या ज्या छोट्या छोट्या फांद्या आहेत त्या पण मी तोडते. काठी पूर्णपणे बेंदून झालेली आहे, एवढी अशी उंच ही काठी आहे. आणि आता या काठीच्या वरच्या टोकाला मी एक सळी पण लावणार आहे. आणि सळी लावून मग ही अशीच उन्हात मी ठेवणार आहे काठी. 1 आठवड्यानंतर ही पूर्णपणे, 1 आठवड्यात पूर्णपणे ही काठी वाळेल आणि अजून हलकी होईल. मग त्याच्यानंतर आम्ही वरचे जे पिकलेले काजू आहेत त्या ह्या काठीच्या मदतीने पण काढू. काठी बेंदून झालेली आहे आणि त्याच्यासोबतच ह्या ज्या अशा फांद्या निघालेल्या आहेत त्या पण आम्ही टाकून देत नाही, तर या फांद्यांचंच आम्ही झाडू तयार करतो. हा जो एक झाडू दिसतोय हा मागच्या वर्षीचा झाडू आहे. मागच्या वर्षीच्या काठीच्या ज्या फांद्या होत्या त्याचा हा झाडू तयार केला होता आणि वर्षभर हा झाडू असा टिकतो. तर या पण फांद्यांचा आम्ही असाच झाडू तयार करणार आहे. ज्यावेळी या फांद्या वाळतील त्यावेळी असाच झाडू तयार करू. आणि हे जे झाडू आहेत ते असे आपल्याला जो पाला पाचोळा पडलेला असतो तो स्वच्छ करण्यासाठी खूप उपयोगी येतो. आता या काठीला मी अशी सळी लावलेली आहे आणि आता ही जी तार आहे त्या तारेने ह्याला आवळ असं गुंडाळून घेते. तर म्हटलं संध्याकाळी पण आपण ओल्या काजूंचीच भाजी बनवावी आणि ते पण काजू मी आज घेऊन जाणार आहे घरी. तर तुम्हाला दाखवते की ज्यावेळी आपण ओले काजू काढतो भाजीसाठी त्यावेळी त्याची निवड कशी करायची. ज्यावेळी आपण भाजीसाठी काजू निवडत असतो त्यावेळी काजूंना थोडंसं असं दाबून बघायचं. जर ते पोकळ असतील म्हणजे त्यात अजून गर व्यवस्थित तयार झालेला नाहीये, आणि जर ते घट्ट असेल तर म्हणजे गर तयार झालेला आहे, तर तेच काजू आपण असे निवडायचे. हा पण आहे. हा थोडासा पोकळ आहे तर ह्याच्यामध्ये अजून गर आहे तो भरलेला नाहीये, तर हा मी नाही घेणार आहे. हा घट्ट आहे, हा पण घट्ट आहे, पोकळ आहे, हा घट्ट आहे.
त्यांना असं असं तोडायचं, शक्यतो असं बघून असं तोडायचं. ओले काजू काढून झाले आणि पिकलेले काजू पण बरेच भेटलेत. ते एवढे मोडून झाले की घरी जायचं आणि ओल्या काजूंची भाजी बनवायची मस्त. एवढे काजू मी आज शेतातून आणलेले आहेत आणि याच काजूंची मी आज भाजी करणार आहे. तर सगळ्यात आधी मी हाताला तेल लावून घेतलेलं आहे आणि विळती घेतलेली आहे इथे. तर मी आधी काजू असं कापून घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यातले गर काढणार आहे. तर पहिला मी कापून घेते. हाताला तेल लावल्यामुळे थोडंसं निसरतंय, पण त्यामुळे जरा हळूच करायचं. असं सगळे काजू आधी एकदम कापून घेते. आता अडकला हा थोडा. बरेच काजू होते, तर एका साईडला मी काजू कापून घेतेय आणि दुसऱ्या साईडला मम्मी त्यातनं गर काढून घेत आहेत. बऱ्यापैकी कापून झालेले आहेत. इथं आम्ही कापलेले काजू इथे ठेवलेले आहेत. तर एकदा कापून झाले की परत मम्मींसोबत मी पण यातले गर काढायला चालू करेन. कच्च्या काजूच्या गऱ्यामध्ये चीक असल्यामुळे त्याला आता शिजवून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती जो फेस येतो तो काढून टाकलेला आहे आणि असे हे पूर्ण काजू असे शिजवून घेतलेले आहेत. आणि आता मी त्याला फोडणी देतेय. तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कांदा टाकलेला आहे. टमाटर टाकलेला आहे. आता थोडस तेल सुटलं की मग मसाले टाकायचे. टोमॅटोला तेल सुटलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी हे वाटण टाकते. हे भाजलेलं खोबरं आणि भाजलेले तीळ या दोन्हींचं मिक्स करून हे वाटण बनवलेलं आहे. तर एक 2 ते 3 चमचे वाटण टाकते. चांगलं हलवून घ्यायचं. हळद 1 चमचा, तिखट 2 चमचे, पण एक तिखट, सगळे मसाले टाकलेले आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे. आता हा मसाला चांगला भाजून घ्यायचा. असं तेल सुटलं पाहिजे म्हणजे कट पण येतो. थोडंसं मीठ. तेल छान सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण शिजवून घेतलेले काजू आहेत ते टाकते. हे असे आपले ओले काजू. गॅस थोडासा बारीक करायचा.
कशी वाटली आमची ओल्या काजूची साधी भाजी मला नक्की सांगा.